फक्त एक वाटी तांदळापासून अगदी सोपा, मऊ, लुसलुशीत आणि झटपट होणारा असा नाश्ता मी इथे बनवलेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्यासाठी इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही घेऊ शकता. इथे मी जो भातासाठी कोलम तांदूळ वापरते तोच वापरलेला आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलेले आहे 1 टीस्पून मेथी दाणे आणि आता आपण हे तांदूळ आणि मेथी दाणे स्वच्छ धुवून घेऊया 2 वेळा आणि मग त्यामध्ये पाणी घालून साधारण 4 ते 5 तास किंवा तुम्ही जर का सकाळी नाश्त्याला बनवणार असाल तर रात्रभर हे भिजत ठेवा. तर आता ज्यावेळेला आपण ते हे वाटायला घेणार आहोत त्याआधी थोडा वेळ आधी एक एक अर्धी ते पाऊण वाटी इथे मी जाडे पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मग ते थोड्याशा पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर मी पाऊण वाटी ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे आणि आता आपले तांदूळसुद्धा चांगले भिजलेले आहेत रात्रभर. त्याच्यातलं तर पाणी मी काढून घेणार आहे आणि आता आपल्याला ते वाटायला घ्यायचे आहेत. तर इथे मी मोठंच मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामुळे 2 वेळा काही वाटायची गरज नाही. एकाच वेळेला हे सगळं वाटलं जाईल. आता हे भिजलेले तांदूळ, मेथी, त्याचबरोबर ओलं खवलेलं खोबरं आणि पोहे जे आपण भिजवले होते ते सर्व आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहेत. जर का तुम्हाला गरज वाटली तर सुरुवातीलाच पाणी घाला, नाहीतर मग एकदा मिक्सरमधून फिरवून मग सुद्धा आपण पाणी ह्यामध्ये घालू शकतो. तर आता एकदा मी हे मिक्सरमधून फिरवून पाहिलं तर ह्यामध्ये आपल्याला पाण्याची गरज आहे. तर अंदाजे इथे मी अर्धी वाटी पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण जे आहे ना ते पुन्हा चांगलं वाटून घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अगदी छान असं बारीक हे वाटलं गेलेलं आहे. आता हे जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एकदा आपण कन्सिस्टन्सी चेक करूया. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायची गरज आहे. तर जे आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं होतं आणि त्यातलंच पाणी मी आता ह्या वाटणाचं पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण आणखी चेक करेल, लागलंच अजून तर पाणी तुम्ही घालू शकता, पण आता मला इथे गरज वाटत नाही. तर व्यवस्थित आपली कन्सिस्टन्सी आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, आलं अगदी थोडंसं अर्धा इंच आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. 5 ते 6 ओला नारळाचा चव आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला एक खोबऱ्याची चटणी इथे बनवून घ्यायची आहे. साधी चटणी आहे जी आपण नेहमी इडली डोस्यासाठी बनवतो. तुम्हाला वाटतंच असल्यास त्याच्यात थोडीशी पंढरपुरी डाळसुद्धा घालू शकता. त्यानेसुद्धा खूप छान चव येते. आता आपण ह्या चटणीला ना छान असा एक तडका देणार आहोत. त्यासाठी या कढईमध्ये मी थोडीशी तेलाबरोबर राई, कढीपत्ता, हिंग आणि लाल मिरचीची फोडणी केलेली आहे. चांगले फोडणी छान तडतडली पाहिजे आणि मग गॅस बंद करून ही फोडणी जी आहे ना ही आपण चटणीवर घालूया आणि अगदी छान खमंग अशी आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर चटणी बाजूला ठेवूया आणि आता आपल्या डोस्याकडे वळूया. तर इथे आपलं जे बॅटर आहे त्यामध्ये आपल्याला 1 पॅकेट इथे मी फ्रूट सॉल्ट किंवा इनो लेमन फ्लेवरचं जे असतं ना ते घालायचं आहे. थोडंसं वर पाणी घालूया म्हणजे तो इनो जो आहे ना तो ॲक्टिवेट होतो आणि त्यानंतर हळूवारपणे एकाच दिशेने असं फिरवत आपल्याला ते बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे इनो नसेल तर थोडासा अर्धा टीस्पून तुम्ही बेकिंग सोडासुद्धा यामध्ये वापरू शकता आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला एकाच दिशेने फिरवत हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर आता अगदी छान फुललेलं आहे. तर अदरवाईज तुम्ही हे फर्मेंटेशनलासुद्धा रात्रभर ठेवू शकता. तसंही तुम्ही करू शकता, पण जर का तुम्हाला लगेचच खायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये इनो टाकून अशा प्रकारचा मऊसूत डोसा तुम्ही यापासून बनवू शकता. तर आता आपण ह्यामध्ये जर छान असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला सॉफ्ट डोसे बनवायचे आहेत म्हणून मी काय केलं, थोडंसं पॅनला तेल लावून नंतर छान पुसून घेतलं आणि त्यानंतर असा प्रकारचा डोसा घालून तो झाकून ठेवायचा अगदी 2-1 मिनटं. तुम्ही बघू शकता वर अगदी छान जाळी आलेली आहे आणि छान असा आपला हा डोसा मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचे बाकी डोसेसुद्धा तुम्ही बनवू शकता. नाश्त्याला किंवा मुलांना डब्याला द्यायलासुद्धा फार उत्तम आहे. अगदी फार वेळेपर्यंत छान असे मऊ लुसलुशीत होतात आणि अगदी सॉगीसुद्धा होत नाहीत. तर चटणीबरोबर हा अशा प्रकारचा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.